फर्स्ट टाइम वर्षासाठी लांब जाण्यामध्ये सासरमध्ये सरप्राईज आहे. बघू आजचा लकी डे आहे वर्षासाठी. खूप खुश आहे वर्षा. जी बालुशाही आहे ती स्पेशली आमच्या दिरांच्या हातची आहे बर का. ऐकून घ्या काय म्हणली आई ती. बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. मला विश्वास बसत नाहीये. काय सरप्राईज आहे बघा हे. तर वर्षासाठी एक स्पेशल सरप्राईज आहे इथं. तर आता ते सरप्राईज तिला द्यायचं आहे. तर तिथं तयार व्हायला सांगितलं आहे मी. बघूया तयार झाली का आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर काय आहे सरप्राईज. तर हां ठीक आहे हो हां. तर बघा कंटिन्यू. झालं का तयार. तयार झाला का. बघा मॅडम तयार झाल्या आता. चला पावडर लावायचे. आई चला तुम्ही पण. तर आमच्या इथं गणेशोत्सव चाललेला आहे. आवाज येत असेल. माझा आवाज येतो की नाही माहित नाही. आणि आता कुठे जातोय आपण. चला नंतर सरप्राईज आहे ते तुझ्यासाठी. तरी फर्स्ट टाइम वर्षासाठी लांब जाण्यामध्ये सासरमध्ये सरप्राईज आहे. बघू अरे बापरे एवढी आणि बघा कोइन्सिडन्स त्यांच्या सगळ्यांच्या सेम साड्या. अरे खरंच की मॅचिंग केले का. प्लॅन केला होता तुम्ही. खरंच मॅचिंग झाली सर्वांची. अरे वा वा वा. मला विश्वास बसत नाहीये. काय सरप्राईज आहे बघा हे. बापरे म्हणतोय. आणि एक म्हणजे आश्चर्याचा धक्का म्हणजे काय माहितीये का की एका जावसाठी म्हणजे हे सगळं प्लॅन करणं म्हणजे यांचं सगळं क्रेडिट आहे बरं का. यांनी सर्वांनी प्लॅन केलाय. जावं शक्यतो इतकं हे नसतं पण आमच्यात आपुलकी ते बॉन्डिंग चांगले आहे त्याच्यामुळं. हो खूप छान प्लॅनिंग केलं. म्हणजे जबरदस्त असं सरप्राइझिंग वाटतं. कसं वाटलं तुला. खूप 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 म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे. एवढं एक्साइटिंग आहे. बघा माझ्या आयुष्यातलं अतिशय अविस्मरणीय क्षण असतात ना त्यातला एक हा क्षण आहे. कारण कसं एक तर मी कुणालाही म्हटलं नव्हतं की आज माझा वाढदिवस आहे. दिवसभर सोबत होतो कुणालाच म्हटले नाही. आणि त्यांना माहिती झालं तर त्यांनी माझ्यासाठी एवढं छान सरप्राईज प्लॅन केलं. आणि त्याहून मोठा कोइन्सिडन्स याला म्हणतात योगायोग की आमच्या साड्या म्हणजे चौघींच्या पण साड्या एकदम सेम कलर मध्ये. आश्चर्य वाटतं मला खरं. म्हणजे कसं जुळून यायला. हो योगायोगच आहे. कारण की मला बोललंच गेलं नव्हतं घालायचं ते घालायचं किंवा असं काही. बऱ्याच वेळा सगळ्या लेडीजच्या ओळखी करून झालेल्या आहेत. सगळ्या जाऊबाई दाखवल्यात. पण म्हणजे भावे म्हणतात जुन्या काळात म्हणजे हा माझा भाव्या वगैरे असं. तर तसे माझे थोरले दीर हे आहेत. आणि फर्स्ट टाइमच कॅमेरा समोर आहे. म्हणजे सारखं बिझी असतो कामामध्ये. मी काय सांगते मी माझ्या लग्नाला 11 वर्ष झालेत. परंतु मला खूप रिअरली आणि एक भिंतच आहे घरामध्ये तरी सुद्धा खूप कमी वेळा मी त्यांना पाहिले. आज पहिल्यांदा एवढं याच्यासाठी बघते घरी आहे. कायम बिझी असतात. आणि हे तर आपल्याकडे ऑलरेडी आलेले पाहिलेलं आहे. आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप पसंती दिली त्यासाठी खरंच तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. कारण इतकं छान तो व्हिडिओ गेला. आणि माझे जाऊबाई आणि दीर घरी आलेले त्याचं टायटल होतं. आणि हे ते दोघं जोडी सगळ्या जणी तसं म्हटलं तर 5 जणी आहोत. जावा पाहिला तर तसं तर आम्ही सगळे एकच आहोत. ते म्हणायचं झालं की चुलत वगैरे काही नसतं. तर सगळेजण आम्ही मिळून म्हणजे जर कुठलं फंक्शन असेल तर तुम्हाला नक्की भेटवते मी बाकी सगळ्यांना. काय होते काही जण जॉबमुळे आता भैयात जसं की गेल्यात बीडला त्यांना जॉईन व्हायचं होतं त्यामुळे तसं थोडंसं होतंय.
हे असतात लातूरला पण आता पुण्याला आहे ना, हा मग असं होते थोडं शिफ्टिंग इकडे. आता याच्यानंतर दीपावळीला काहीतरी छान प्लॅन करू आपण. सगळेजण असतील तेव्हा हो. आपण मस्त असं सगळ्यांना भेटवायचं, हो, म्हणजे सर्वांचे. मोठ्यांपासून छोट्यांपर्यंत भेटवते. तुम्ही म्हणत असाल दर वेळेस काय थोडं थोडं दाखवते, पण काय करणार, सगळे अवेलेबलच हो. नाहीये त्यामुळे. दीपावळीत भेटतील सर्वजण. हो. आमच्या पद्धतीने साजरा करतो. नाही कसं करायचं? मस्त. आम्हाला पण खूप आनंद झाला. नाही माहितीये का, अशी पाहिजे. आपण ठरवलं ना आपल्या पुढच्या जनरेशन. हो छान वाटते वर्षाला साडी. कुठला कलर छान वाटतंय? ते तुमचा दृष्टिकोन आहे. बघण्याचा दृष्टिकोन असतो. जर सुंदर असेल ना जग सुंदर दिसते. कुठलाही कलर तुम्हाला छान दिसतो. थोरल्या पुतणीनं डान्स केला म्हणजे छान. होय, छान डान्स करते ती. बघतो तिचे व्हिडिओ. कमेंट पण टाकते ती बर का. हुशार आहे. आंटी ओळखलं का मला म्हणून. ठरवलं असतं तरी एवढं झालं नसतं. ठरवून पण मॅच होत नसतं. हो? साखरले झाली थोडी. असं काहीच म्हणजे विचार असं म्हणजे तेच महत्वाचं आहे. हा मी खरं या वाढदिवसाला फक्त श्रीमान सारखं माझ्या सोबत नाहीतर मी नसते. एवढी साखर किती पप्पा आले. लहान मुलं. बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे वर्षा युट्यूबर. इकडे बघ सम. सगळं खायचं तिकडे बघा. सगळ्यांना देऊ आपण. तुमच्यामुळे तर ती खाईल गोड आज जरा थोडं पोटभर. श्रीने गिफ्ट दिलाय तुला. काय मध्ये थोडं थोडं एवढं. हा हे होईल मला थोडं. सगळ्यात कुठं होता रे. तिकडच कर थांबली. इकडे या. छान दिसायला तुम्ही उभी एवढा एवढा तुम्हीच खाल्ला का. देवा. इकडे आबा येत नाही. आबा म्हणजे एवढा छान वाढदिवस माझा कधीच झाला नाही. खरंच झाला नाही एवढा म्हणजे. या ना सगळेजण फोटो
बघा, बाबांनी माझ्यासाठी हे pack केलंय. अरे बाप. आई खाल्लंय का काय? नाही का खाल्लेलं नाही ते निघाले नाही ते एवढं सुंदर. थँक्यू बाळा. बर अगं ते फोडलेलं असताना कंट्रोल केलंय त्यानं. दादा दादाला पण ते हा पूर्ण अगदी खा. एक नंबर. ते तर हसले हसले पण आम्ही पण हसलो हो आणि खूप हसलोय. फोटो सेशन चालू आहे बघा. ऐका, तुमच्या सगळ्यांसाठी नाश्ता घ्या, त्यातलं मी एक घास खाते. आणि इथं तुम्हाला दिसत असेल बघा, सगळेजण मस्त पैकी गप्पा मारत बसलोय आम्ही. आणि श्री कुठं बसला एकदा बघा त्याच्याकडे, किती चाललंय. एवढा वेळ त्याच्या मांडीत बसला होता. नाही त्याला करमत इथं. हे बघा गप्पाच्या पाय फराळ चालू आहे जावा जावांच्या. आणि बघा एक फरक जाणवेल बरं का तुम्हाला, म्हणजे न्यू जनरेशन बघा म्हणजे किती चांगले व्यवस्थित राहू शकतात जर न्यू जनरेशननं ठरवलं तर, आहे ना. आणि खूप आनंद आहे अशा क्षणामध्ये. ही जी बालुशाही आहे ती स्पेशली आमच्या दिरांच्या हातची आहे बरं का. त्याला टेन्शन खूप कमी आहे, कसं माहितीये, कारण म्हणजे कुक असल्यामुळे वेगवेगळे पदार्थ स्पेशल सगळे सगळे जमतात. त्यामुळे वेट गेन झालंय. एवढं छान बनवलं बघा, किती सुंदर. आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला. सगळ्या गोष्टी जमतात. क्रंच एकदम असे गच्च झाले आणि आजपर्यंत पाक मस्त. होय आमची मला तर तुम्ही 3 वेळा चला आता मस्त पैकी फराळ पण झालेला आहे. मी अगोदरही म्हटले की आजचा जो काही दिवस आहे तो खरंच अविस्मरणीय आहे, कारण मी नव्हतं इमॅजिन केलं. मला तर वाटलं तर कुणाच्या लक्षात पण आहे की नाही, कारण मी शक्यतो म्हणजे स्टेटसला पण ठेवत नाही, यांना माहितीये. किंवा कुठल्याच गोष्टी मी म्हणजे ज्याला खरंच आपल्याविषयी आत्मीयता आहे ती कसं ना कसं विश करतं, त्यावर माझा विश्वास आहे. आणि जी माझी जवळची माणसं आहेत त्या सगळ्यांनी विश पण केलं, प्लस सेलिब्रेशन पण केलं, तर आणखी काय पाहिजे. पुढे प्लॅनिंग चाललंय काहीतरी एक्साइटिंग असणार आहे. होल्ड कोणीच सांगायचं नाही. काय होती का हे सरप्राईज आहे की येत्या रविवारी जो ब्लॉग येणार आहे तो खूप सारा मजेशीर असणार आहे, एक्साइटिंग असणार आहे. तर काय असणार आहे हे मी आत्ताच नाही सांगणार, त्यामुळे तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटतं लवकरच. आता मस्तपैकी इथल्या पण लक्ष्म्या, आमच्या घरच्या पण लक्ष्म्या, सगळं काही ते उतरवायचंय. बसवताना जेवढा वेळ जातो त्यापेक्षा मला तर वाटतं ते सगळं सॉर्टिंग करून व्यवस्थित ठेवायला जातो. तर चला आता सगळ्यांचं आजही जागरण आहेच. आणि खरंच आम्ही खूप छान एक प्लॅन केलाय, तर तो आत्ता नाही सांगणार आहे. तो काय आहे अर्धा तास झालं यांचं नियोजन चालू आहे. तर त्यामुळे मी आहे आणखी 8 दिवस गावाकडेच, त्यामुळे काहीतरी मस्त असं तुमच्यासाठी खास घेऊन येणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करा. चला आता आम्ही आजी आणि आजोबांसोबत पण बर्थडे सेलिब्रेट करणार आणि केक आहे
मग हाडचा तर आता कसं आहे, आई भाऊंसोबत पण आम्ही वर्षाचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत, त्यामुळं वर्षा खूप खूप खुश आहे आज. कारण मँगो मँगो मी बिचारात शिकल्यासारखं वाटलं. मँगो मँगो केलं काय का नाही बिन केल्यासारखं. तर आता आम्ही केक कापून घेतो ना. तर बघा आत्ताच आम्ही तिकडे केक कटिंग केली, त्यानंतर आता दुसरा केक घरी आई भाऊंसोबत. तर केक पण सुंदर आहे, पाहू शकताय गावाकडे मिळतो तसा आहे. आणि विशेष म्हणजे खाली बसून केक मला वाटतं आताच्या काळात कोणी कापत नाही, आम्ही पण कापतो आणि ते पण आई भाऊ सोबत कापतो. आईचे गुडघे दुखतात त्यामुळे खालीच बसले, आणि ह्याच्यात फील खूप चांगला येतो उलट माहितीये का, आपुलकी येते सगळ्यात महत्वाची. अरे बापरे, आजचा लकी डे आहे वर्षासाठी. खूप खुश आहे वर्षा. कारण ना म्हणजे एवढं मी सगळ्यात तिथं कापल्यात बरेच हॉटेलमध्ये इकडं तिकडं, पण हे काय वेगळंच आहे की हा. आपल्या माणसांसोबत. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू डिअर वर्षा. थँक्यू. आणि बघा काय नाही होत, खावा सगळ्यात. नाही अंड्या प्रश्न असतो अंड्याचा आहे का. खावा भाऊ, काय तेवढं काय नसतं. मला तिचा सगळंच घ्या. पासपोर्ट घ्या, आशीर्वाद द्यायला चांगले चांगले. अरे ऐकून घ्या काय म्हणली आई ते. आई खात नाहीत आता तुमच्या हाताने. अंड्याचं असतं. नाही की कुठं अंड्याचं नाही, अंड्याचं नाही. आईस्क्रीम वगैरे नसते, आईस्क्रीमच असते ते. नाही बस आता. बर्थडे गर्ल साठी स्पेशल बाईट. बघा आमचं कुटुंब कसं वाटतंय सांगा. बऱ्याच जणांनी प्रचंड मला प्रेम नेमका म्हणजे आजपर्यंत बर्थडे मित्रांचे असेल, मित्रांचे कुणाचे असेल किंवा आमचे असतील, हा, तर एवढा आनंद कधी झालेला ना आज एवढा खरं झाला. खरं सांगायचं, तुम्ही माझ्या वाढदिवसाला किती वेळा होतात? म्हणजे लग्न झाल्यापासून मी एकही बर्थडे म्हणजे जवळपास नाही सोबत. कारण दरवेळी त्यांचा बंदोबस्त असतो. हा. ह्या सीझन मध्ये गणपती येतात, त्यामुळे मग ते बंदोबस्ताला जातात. त्यामुळे मग मी का एक फोनची वाट बघायची, नाही आला तर भैयाला आईला म्हणायचं, साधं नवऱ्यानं विश पण केलं नाही म्हणायला फोन हॅलो हॅपी बर्थडे सुद्धा न म्हणायचं. करण्याचं कारण काय, विश जरी केलं ना तर ते थोडं वाईट वाटणारच ना तिला, त्यामुळं नाही केलं तरी मग हे असं दाखवतात माझ्या लक्षातच नाही. जाऊ दे, त्या वर्षी तर एवढं छान सगळ्या कुटुंबासोबत साजरं केलंय, हेच भारी म्हणायचं. खूप छान फील झाला बघा खाली बसून मग वगैरे. तुमचा झाला नाही सगळ्यासोबत, माझा झाला. टुकटुक मागून. 1 जानेवारीला बघूया. चला मग आता ह्या खऱ्या अर्थाने या व्हिडिओची सांगता झाली, कारण तिकडे आपण केला सेलिब्रेट, पण आई भाऊ नव्हते, ती पण आता कमी फुलफिल झाली. तर चला मग आता या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. हा, आता ते लगेच निघणार आहेत आणि आम्ही लक्ष्म्या तर उतरवतो. आता माझी सुट्टी संपलेली आहे, त्यामुळे मी आता पुढच्या व्लॉग मध्ये हे दिसणार नाहीत. हो. आता दिसले तर पुढच्या रविवारी दिसतील. हो, तर आता मी तोपर्यंत निघतो एवढ्या संध्याकाळी. आता मला सकाळी पोहोचायचं. ओके.